आणि हॉर्न खूप वाजायला लागले लोक इकडे न्यूयॉर्कमध्ये. ओके, काही सिविक सेन्स नावाचा प्रकार उरलेला नाही इकडे. बघा, हे नाही तोडला बघा, मूर्ख. ओके, आणि आता मी बघू शकतोय द व्हेसल. गजब व्ह्यू आहे गाईज. अनफॉर्च्युनेटली काही इव्हेंट्स असे घडले, काही लोकांनी सुसाईड वगैरे केल्या होत्या इथून, कारण हे इन्स्पिरेशन आहे हे मधाच्या पोळ्यासारखं किंवा व्हेसल. राईट, सो खूपच इंस्टाग्रामेबल प्लेस आहे ही. ठीक आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या काही. राईट, हे हाय एव्हरीवन, वेलकम टू माय चॅनल अगेन. आणि मी आहे आता अगेन 33rd स्ट्रीट, हेराल्ड स्क्वेअर. यावेळेला फक्त डिफरंट एक्झिट घेतलेली आहे आणि दिस इज इन न्यूयॉर्क मिड टाऊन मॅनहॅटन. ओके, सो बघू शकताय तुम्ही. आणि परत एकदा ओके, पुन्हा एकदा दाखवतो तेच जे मी मागच्या काही ब्लॉग्समध्ये दाखवत आलो आहे. ओके, सो आता मला फक्त डायरेक्शन फाइंड आउट करायची आहे, कारण मी आज चाललेलो आहे एक म्हणजे टाइम स्क्वेअर आणि ह्या गोष्टी ऑब्व्हियसली जाणार आहे मी पुन्हा एकदा. पण बाकीच्यांनी पण बघितले आहेत, ब्रुकलिन ब्रिज वगैरे फेमस. पण एकदा व्हेसल म्हणून एक गोष्ट आहे इथं, एक मॉडर्न आर्किटेक्चर आहे, ते आज दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. बाहेरनं तर नक्कीच दाखवेन, आणि ओपन असेल, तिकीट स्वस्त असेल, बजेटमध्ये असेल तर आतून पण दाखवेल. सो चला बघूया. ऑलराईट, सो गाईज मी आता चाललेलो आहे 33rd स्ट्रीटला उतरून पश्चिमेच्या दिशेने चाललो आहे. ठीक आहे, पश्चिमेच्या दिशेने चाललो आहे. हडसन रिव्हर जी आहे त्या दिशेने चाललो आहे. आणि एक एक स्ट्रीट, एक एक ॲव्हेन्यूज क्रॉस करत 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 चाललो आहे ते आर्किटेक्चर पाहण्यासाठी. आणि जाता जाता मी न्यूयॉर्कचं सगळं दर्शन तुम्हाला दाखवेलच. ही साईड इकडे मी जास्त आलो नाही. प्रायमार्कला एकदा आलो होतो, एक 2-3 ब्लॉग अगोदर एका ह्याच्यामध्ये आलो होतो. सो चांगलं आहे असं. आणि ही नवीन कॅब ऑब्व्हियसली दिसत असेलच. आणि हा आहे न्यूयॉर्क पेन स्टेशनचा एरिया, बघू शकता, फेमस आहे. लोक चालत आहेत. आपण क्रॉस करूया. हा एक एव्हेन्यू, एक मोठा एव्हेन्यू क्रॉस करतोय मी. पेन स्टेशन. आणि समोर बघू शकता एम्पायर स्टेट अगेन. आय थिंक मी मध्ये 1-2दा दाखवली होती आत्तापर्यंत एम्पायर स्टेट. ठीक आहे, आणि अशी आहे. आता मला पुन्हा एकदा पश्चिमेच्या बाजूने वेस्ट साईडला चालत चालत जायचं आहे. आणि आज ऊन पडलं आहे मस्तपैकी, पण विंडी आहे आणि गार पण आहे. सो हे जरा एक वेगळं आहे फिलिंग. ओके, जिथं ऊन पण असतं आणि थंडी पण वाजते तुम्हाला आणि वारा पण आहे. जरा स्ट्रेंज कॉम्बिनेशन आहे. आपल्याला इंडियात इमॅजिन होणं थोडंसं अवघड आहे. मे बी थोडं लडाख वगैरे साईडला गेल्यावर अशा टाईपच्या वातावरणाची हे होतो की ऊन पण वाटतं आहे आणि हे पण आहे, आणि लोक बसलेत निवांत. इथं काहीतरी चाललं आहे वाटतं, खूपच लोक काहीतरी करतायत, सिक्युरिटी आहे. ओके, सो मी अजून चालतो आहे. आणि ही एक स्ट्रेंज बिल्डिंग आहे जी कायम दिसते मला, पण याच्याविषयी फार काही माहिती नाही आहे मला. ओके, आणि इथं थोडी गर्दी दिसते. 8th एव्हेन्यूला आलो आहे मी. ओके, 8th एव्हेन्यू. सो ऑन द वे अनायासे आलोच आहे, तर कवर करतो. आय थिंक हे 2 ट्रेन्स, म्हणजे हे लॉंग आयलंड रेल रोड. ओके, हे रेल्वे स्टेशन आहे खालचं तरी ॲटलिस्ट. ओके, हे रेल्वे स्टेशन आहे. पण ही जी ऐतिहासिक इमारत दिसते आहे, ओके, ती मला माहीत नाही, पण मी कुठल्या तरी मूवीमध्ये बघितली आहे ही. तर असं वाचावं लागणार, वाचून मी सांगतो नंतर.
ओके ठीक आहे. आणि आज ट्रॅफिक दिसतंय न्यूयॉर्कमध्ये. मे बी ट्यूजडे आहे. ओके लोक कामाला जात असतील आत्ता यावेळेला. सो इन्फोसिस थिएटर ॲट मेडिसन स्क्वेअर गार्डन. अच्छा ओ मेडिसन स्क्वेअर गार्डन आहे. ओके विसरलोच मी. राईट. सो हे मागं जे दिसतंय हे पेन्सिल्व्हेनिया स्टेशन आणि मेडिसन स्क्वेअर गार्डन आहे. खूप इंडियन स्टँडअप कॉमेडीवाले आणि खूप जणांची इथे सभा होते. ही मध्ये तो कॉमेडी आपला हा पण आला होता. एक आहे फेमस स्टँडअप कॉमेडियन, तो पण इथं आला होता. झाकीर खान लास्ट वेळेला इथं आला होता न्यूयॉर्कमध्ये. त्यावेळेला त्याचं इथे होता. ओके मेडिसन स्क्वेअर गार्डनला. ऑलराईट सो आपण अजून 33rd स्ट्रीटवरच आहोत वेस्ट साईडला, जे की एकदम बरोबर ट्रॅकवर आहे मी अजून. आणि हॉर्न खूप वाजायला लागले लोक इकडे न्यूयॉर्कमध्ये. ओके काही सिविक सेन्स नावाचा प्रकार उरलेला नाही इकडे. ठीक आहे हॉर्न मला अजिबात आवडत नाही. ऑलराईट ओके गाईज सो हे ट्रेन स्टेशनच आहे. ठीक आहे फक्त मोठं आहे. ओके यू एसचा एक प्रॉब्लेम आहे की त्यांच्याकडे त्यांचं जे रेलचं नेटवर्क आहे हे खूप कमी आहे. खूप म्हणजे खूपच कमी आहे. ठीक आहे आय थिंक इंडिया टॉप 1 नंबरचं असेल जगात और 2 मॅक्स चायनानंतर. बट यू एसमध्ये खूप कमी रेल रोड्स आहेत. ओके मोस्टली सगळे फ्लाईटवर त्यांचं चालतं. सो त्यामुळे ज्या आहेत त्या पण खूप महाग आहेत. त्यातलंच हे एक आहे. सो दुसऱ्या स्टेटमध्ये जायचं असेल तुम्हाला पेन्सिल्व्हेनिया वॉशिंग्टन DC आणि अजून कुठं, सो त्यासाठी इथे येऊ शकता तुम्ही जर कधी इकडं आलात तर. जर तुम्ही कधी येणारच नसाल तर काही संबंधच नाही आपला. मी जर हे एअरपोर्ट आहे म्हणून सांगितलं तरी होयच म्हणा लागणार आहे तुम्हाला. ऑलराईट सो क्रॉसिंग करत 9th एव्हेन्यूपर्यंत पोचलो आहे मी. गेले आय थिंक 20 मिनटं चालतो आहे, जास्त नाही 20च मिनटं चालतो आहे. आणि लोक थांबलेत प्रॉपरली. ही बघा ही गडबड करायला बघा बाई लई शहाणी झाली. हां चला बघा हे ना तोडला बघा मूर्ख. हे ना सिविक सेन्स नाही काही लोकांना. चालणाऱ्यांना कायम प्रेफरन्स असतो. कायम सायकलवाल्यांच्या पण आधी चालणाऱ्यांसाठी असतो. मी जर इकडचा असलो असतो तर त्याला पकडला असता. बट राहू दे. ऑलराईट सो आता मी आलेलो आहे लिंकन टनेलला न्यू जर्सीला. सो मॅनहॅटन न्यूयॉर्क हे एक बेट आहे. न्यू जर्सी हा एक एरिया आहे. सो बेटावरून जर तुम्हाला न्यू जर्सीला जायचं असेल तर तिकडून लास्ट टाईम आलो होतो तो म्हणजे हॉलंड टनेल होतं. तसं हे लिंकन टनेल आहे. सो हडसन रिव्हरच्या खालून हा बोगदा जातो. जवळपास एक 2 किलोमीटरचा तर असेलच. ठीक आहे. आणि मॅनहॅटन वेस्ट प्लाझा. ओके इकडून जातो तो रस्ता. आणि जराशा वेगळ्या बिल्डिंग खूप फुकणारे खूप लोक आहेत इकडं. सो इकडून थोडासा वेगळा एरिया आहे हा. थोडासा डाऊनटाऊन सारखा फील येतो कारण खूपच उंच स्काय स्क्रॅपर्स आहे इथे. एक चांगली गोष्ट आहे की फार लोक बघत नाहीत ब्लॉगिंग करताना, त्यामुळे ऑकवर्ड वाटत नाही. कोणाला इथे काही पडली नसती. कधी कधी तो चांगलं वाटतं कोणाला काही पडली नाही ते. ऑलराईट बोलत मी आलेलो आहे 10th एव्हेन्यूला. ऑलराईट सो जे व्हेसलला जायचं होतं मला ना, व्हेसल म्हणून जी गोष्ट आहे आर्किटेक्चर ते इथेच आहे. ओके व्हेसल इथेच आहे. मला जरा मॅपमध्ये बघावं लागणार. पण इकडच्या सगळ्याच बिल्डिंग भारी आहेत थोड्या. हडसन यार्ड्सचा एरिया आहे हा. आणि एका माणसाला विचारलं मी बाबा, कारण इथं थोडं कन्फ्यूज होतं. बिल्डिंग दिसते पण एंट्रन्स कळत नाही. एंट्रन्स वेगळ्या ब्लॉकवरनं असतो आणि त्यासाठी बऱ्याचदा तुम्हाला
बरंच चालावं लागतं. सो कधी कधी थोडंसं विचारायचं. गुगल मॅपला पण सगळंच कळतं असं नाही. ऑलराईट, सो मी आलेलो आहे जवळ हडसन यार्ड्स 30 इथे आलेलो आहे मी. ओके, आणि आता मी बघू शकतोय द व्हेसल. गजब व्ह्यू आहे गाईज. ओके, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, ही गोष्ट दाखवायची होती मला. सो आता ह्याचा एंट्रन्स शोधूया आपण. सो 2019मध्ये कन्स्ट्रक्शन केलेलं होतं या व्हेसलचं. ओके, आणि म्हणजे कन्स्ट्रक्शन आधी झालं होतं, पण 2019ला ही ओपन झाली होती. आणि अनफॉर्च्युनेटली काही इव्हेंट्स असे घडले, काही लोकांनी सुसाईड वगैरे केल्या होत्या इथून, कारण हे स्टेअरकेस आहेत वरपर्यंत जाण्यासाठी. आणि सुसाईड वगैरे झाल्यानंतर त्यांनी बंद केलं खूप वर्ष, आणि पुन्हा एकदा सेफ्टी नेट्स आणि या बाकीच्या गोष्टी लावून पुन्हा एकदा ओपन केलेलं आहे. सो एवढंच वाचू शकलो मी पण ठीक आहे. आता मला मेन आहे ते तिकीट काढायचं आहे. सो लेट्स सी तिकीट कसं काढता येईल. सो तिकीट इथे काढायचे आहेत. आता मी जाऊन काढतो. आधी शॉर्ट घेतो बाहेरून आणि मग तिकीट काढतो. सो ही जी मागचं आर्किटेक्चर आहे हे रिसेंटलीच ओपन झालं आहे. आणि असं म्हणतात की ह्याचं जे इन्स्पिरेशन आहे, सो हे कुठलं तर ब्रिटिश आर्किटेक्चर आहे, त्याने हे डिझाईन केलं आहे. आणि असं म्हणतात की याचं जे इन्स्पिरेशन आहे हे मधाच्या पोळ्यासारखं, किंवा आय थिंक राजस्थान आणि गुजरातमधल्या काही वेल्स आहेत, आय थिंक बावडी म्हणतात, तिथून रेफरन्स घेतला असं म्हटलं जातं आहे. ठीक आहे, पण हा आर्किटेक्चर एकदमच युनिक आहे. आणि समोरच वेल्स फार्गो बँक आहे. सो आता जरा मी तिकीट काढतो. किती रुपये आहे बघतो, आधी बजेटमध्ये आहे का बघतो, आणि मग शक्य असेल तर आज जाऊया. ऑलराईट सर गाईज, तिकीट काढलेलं आहे. $18 तिकीट आहे. ठीक आहे, 1800 रुपये अंदाजे. आता इथं सिक्युरिटी चेक वगैरे होणार, सो मी मोबाईल आत ठेवतो. ऑलराईट गाईज, सो सिक्युरिटी झालेली आहे. आणि ट्रायपॉड हातात पकडू शकतो, पण तुम्ही पसरू शकत नाही, असे रूल्स आहेत. आणि आय एम इनसाइड द व्हेसल. ओके, ऑलराईट. सो खूपच इंस्टाग्रामेबल प्लेस आहे ही. ठीक आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या काय एकदम. ठीक आहे, खूप व्लॉग्स, खूप इंस्टाग्राम फोटोज इथे दिसतील. आणि आता नुसतंच चढायचं आहे. ठीक आहे, पायऱ्या आहेत, आणि चढत आता वरपर्यंत जायचं आहे आपल्याला. लिफ्ट पण आहे. ओके, लिफ्ट ही लोकल लिफ्ट नाही येत आहेत. ओके, पण आपण चढू शकतो अजून. सो चढूया. सो गाईज, हे टोटल अराऊंड 150 फूट, 150 फूट उंच आहे. ओके, अराऊंड 45 मीटर्स आहे. आणि अराऊंड 154 स्टेअर केसेस आहेत याला. या ज्या स्टेअर्स आहेत, ठीक आहे, 154 आहेत जिने. आणि 2500पेक्षा जास्त पायऱ्या आहेत, स्टेअर्स. सो हे जर पूर्ण चढल्या तर ऑलमोस्ट 1 माईल चढल्याचा फील येतो ऑलमोस्ट. आणि ह्या बघा, ह्या त्या सेफ्टी नेट्स आहेत ज्या मी मगाशी सांगत होतो. सो लोकांनी इथून सुसाईड केल्यात वर जाऊन. ओके, त्यामुळे हे बंद होतं खूप वर्ष. पण आता सेफ्टी नेट वगैरे लावल्यात. बघूया जरा. हा, सेफ्टी तर व्यवस्थित आहे. ओके, आणि जाऊया आता या साईडने, इकडे जाऊया. असं काय
डायरेक्शन नाही आहे, जिथं जाल तिथं जाल तुम्ही, जिकडे जाल तिकडे जाल. सो मी चढतोय अजून आणि ऑलमोस्ट 50% आलो आहे वर मी. ठीक आहे. लिफ्ट इथे आहे, थोड्या वेळात वापरावं लागते असं वाटतंय. आता पूर्वीसारखं होत नाही. फाईव्ह. अरे बाप. ऑलराईट. सो ऑलमोस्ट फायनल फ्लोअरला मी आलेलो आहे. आणि आता मला कळालं हाईट जास्त आहे, ज्यांना थोडासा हाईटचा फोबिया आहे, ओके, त्यांना थोडा त्रास होऊ शकतो. मला पण थोडासा आहे. आणि हा लास्ट फ्लोअर आणि देन आय गेट द टॉप. सो ओके. हा. सो हा आहे व्ह्यू. ओके. आणि हा बंद केला आहे. ठीक आहे. इकडे पण जाळ्या लावल्याच. ठीक आहे. सो ऑलराईट. सो असं काय फार काही वेगळं नाही आहे की वर गेल्यावर आणि रेस्टॉरंट आहे आणि खायला प्यायला मिळालं आणि फ्री दिलं, असं काय नाही आहे. नुसतं एवढंच आहे, चढायचं, बघा, फोटो काढा आणि परत खाली उतरा. सो $18 फक्त चढायचे देता तुम्ही आणि व्ह्यूचे. काही लोकांना वर तर वाटत नाही, बट आता आपण कधीतरीच येतो, कुठं विचार करायचा असल्या गोष्टीचा. सो ऑलराईट. सो थोडं फोटो सेशन वगैरे झालेलं आहे आणि थोडं करत मी उतरतोय खाली. म्हणजे तुम्ही हे बघू शकता, ही हडसन रिवर आहे, पश्चिम बाजू आहे आणि आय थिंक याला हडसन यार्ड्स म्हणतात. सो सगळ्या ज्या सबवे वगैरे आहेत त्या इथं पार्क केलेल्या दिसेल तुम्हाला. ओके. यार्ड्स आहे. सो ऑलराईट. सो गाईज दॅट्स इट. ओके. सो दॅट्स इट. आणि मी एक्झिट घेतो आहे आता. फोटो व्हिडिओ झालेले आहे आणि एवढंच आहे त्याविषयी. सो चला आता जरासं बाहेर जाऊन थोडासा एन्जॉय करूया व्ह्यू. सो ओके. सो वेसलच्या बाहेर आलेलो आहे मी आणि तसं आत काही फार नाही आहे. ओके. मी जेवढं दाखवलं ना तेवढंच आहे. ठीक आहे. आणि आता थोडासा लांबनं फोटो व्हिडिओ घेऊ. समोर हडसन यार्ड्स आहे जे मी मगाशी सांगितलं. ओके. आणि हा असा सगळा परिसर आहे. लोक जरा सावलीला बसलेत. हो, बसलेत लोक थोडेसे. थोडं बघायला आलेत माझ्याकडं, मे बी टोपीमुळं. अदरवाईज तसं कोण बघत नाही. ऑलराईट गाईज. सो इतकंच आहे या पार्टमध्ये. आणि वेसल बघितलेलं आहे आणि थँक्स फॉर वॉचिंग धिस व्लॉग. मी माझं व्लॉगिंग कंटिन्यू ठेवणार आहे आता राहिलेला पार्ट, बट नेक्स्ट व्लॉगमध्ये टाकतो. सो हा व्लॉग इथंच कन्क्लूड करतो अँड थँक्स फॉर वॉचिंग वन्स अगेन. स्टे ट्यून. बाय बाय.